Hello, good morning, students. So now we will start with the new chapter, chapter number 12, that is biotechnology. No portion from this topic is deleted. So you are already aware of what is biotechnology is, and it is the product of the interaction between the biological science and technology. It is an applied branch of biology, and the term biotechnology was first used by Carl Ehrlich in 1919 to describe a process for large scale production of pigs. Sorry, today I am not well. It's very cold, and I am having some problem with breathing issues also. सो बायोटेक्नॉलॉजी लेसन नंबर 12 आपण बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे बायोटेक्नॉलॉजी काय आहे. ॲक्च्युली ते इंटरॅक्शन आहे बायोलॉजिकल सायन्स आणि टेक्नॉलॉजी, आणि ज्यामधून बायोलॉजिकल सायन्स आणि टेक्नॉलॉजीचं इंटरॅक्शन झाल्यानंतर जे प्रोडक्ट मिळतं ते आहे टेक्नॉलॉजी. ॲक्च्युली तो एक अप्लाइड ब्रांच आहे बायोलॉजीचा, आणि हा जो टर्म आहे बायोटेक्नॉलॉजी पहिल्यांदा कार्ल इरिकीनी 1919मध्ये डिस्क्राईब केला होता. त्याने पिग्सचं लार्ज स्केल प्रोडक्शन करताना ते डिस्क्राईब केलं होतं. नाव व्हॉट इज बायोटेक्नॉलॉजी वी विल सी. इट इज डिफाइंड बाय डिफरंट ऑर्गनायझेशन्स इन डिफरंट वेज. It has been broadly defined as the development and utilization of biological forms, products or processor for obtaining maximum benefits to man and other forms of life. According to the Organization for Economic Cooperation and Development, that is OECD, it is the application of scientific and engineering principles to the processing of materials by biological agents to provide service and goods to the human welfare. It uses scientific principles of microbiology, then genetic biochemistry, chemical engineering, mathematics, statistics, computers, industrial processes, etc. Biological agent means plants and animal cells, microorganisms, enzymes or their products. बायोटेक्नॉलॉजी हे वेगवेगळ्या ऑर्गनायझेशननी वेगवेगळं त्याचं डेफिनेशन दिलेलं आहे. आता जर त्याचं ब्रॉडली जर डिफिनेशन जर बघितलं तर ते बायोलॉजिकल फॉर्मचं डेव्हलपमेंट आणि युटिलायझेशन आहे, किंवा बायोलॉजिकल फॉर्म्सचे प्रोडक्ट्स किंवा प्रोसेसर्स हे डेव्हलप केले जातात किंवा युटिलाइज केले जातात, आणि त्यानंतर त्यापासून माणसाला आणि दुसऱ्या फॉर्मला बेनिफिट्स मिळतं. ऑर्गनायझेशन फॉर इकॉनॉमिक कॉपरेशन अँड डेव्हलपमेंट यांनी असं सांगितलं आहे की बायोटेक्नॉलॉजी हे एक सायंटिफिक आणि इंजिनिअरिंग प्रिन्सिपल्सचं ॲप्लिकेशन आहे, आणि इथे बायोलॉजिकल एजंट्स हे जे आहेत ते मटेरियल्सचं प्रोसेसिंग करतात, आणि त्यामुळे माणसाच्या जातीला सर्विस मिळते आणि त्याच्यामुळे माणसाचा फायदा होतो. यामध्ये वेगवेगळे सायंटिफिक प्रिन्सिपल्स वापरले जातात, जसं मायक्रोबायोलॉजी, जेनेटिक्स, बायोकेमिस्ट्री, केमिकल इंजिनिअरिंग, मॅथमॅटिक्स, स्टॅटिस्टिक्स, कॉम्प्युटर, इंडस्ट्रियल प्रोसेसेस हे सगळे वापरले जातात, किंवा यापैकी कुठलाही एक गोष्ट वापरली जाते. बायोलॉजिकल एजंट म्हणजे प्लांट किंवा ॲनिमल सेल किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम, एन्झाईम्स किंवा त्यांचे प्रोडक्ट्स. नाव हिस्ट्री ऑफ ओरिजिन ऑफ बायोकेमिस्ट्री is as old as human civilization, and development of the biotechnology in terms of its growth occurred in two phases that is the traditional biotechnology and modern biotechnology. आता जर बायोटेक्नॉलॉजी जर आपण ओरिजिनची हिस्ट्री जर बघितली, ती जितकं माणसाचं सिव्हिलायझेशन जुनं आहे तेवढं बायोटेक्नॉलॉजी जुनी आहे. म्हणजे माणूस असतानापासून बायोटेक्नॉलॉजी सुरू झालेली आहे. आता बायोटेक्नॉलॉजीचं डेव्हलपमेंट झालं म्हणजेच त्याची ग्रोथ झाली, आणि हे जे काय झालं ते दोन फेजेसमध्ये झाले. एक आहे ट्रेडिशनल बायोटेक्नॉलॉजी आणि दुसरं आहे मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी. Traditional biotechnology, or it is also called as old biotechnology, it is primarily based on fermentation technology using microorganisms, as in the preparation of ghee, curd, soma, vinegar, then yogurt, cheese making, wine making, etc. It became an art of kitchen in Indian houses. It was more than art than science,
Until that time, people did not know how exactly the process occurs and the organism causing this process. The contribution made by many chemists, biochemists, and microbiologists over the time could explain the mechanism of the process and also the nature of the microorganisms causing the process. Okay. ट्रेडिशनल मायक्रोबायोलॉजी म्हणजे जी ओल्ड मायक्रोबायोलॉजी आहे ती फर्मेंटेशन टेक्नॉलॉजीवर बेस्ड होती आणि त्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स वापरले जात होते. आणि इथे दह्याचं बनवणं किंवा दही बनवणं, घी बनवणं, सोमा बनवणं किंवा व्हेनिगर, योगर्ट, चीज मेकिंग, वाईन मेकिंग इथे वापरलं जात होतं. ॲक्च्युली ते इंडियन हाऊसेसमध्ये एक आर्ट होतं किचनचं आणि एक सायन्सपेक्षा एक जास्त आर्ट म्हणून ते बघितलं गेली, कला बघितली गेली त्याच्यात. तोपर्यंत त्या वेळेपर्यंत लोकांना माहिती नव्हतं की एक्झॅक्टली हा प्रोसेस कसा होतो आणि हे जे ऑर्गॅनिझम आहेत हे कसं तो प्रोसेस कॉज करतात. आता खूप सारे केमिस्ट, बायोकेमिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट खूप वर्षानंतर त्यांना हे कळलं की त्यांनी एक्सप्लेन केलं की या प्रोसेसचं मेकॅनिझम कसं आहे, या मायक्रो ऑर्गॅनिझम्स ज्याच्यामुळे हा प्रोसेस होतो त्यांचं नेचर कसं आहे हे पण समजून सांगितलं गेलं. ड्युरिंग द 1970 a new technique of recombinant RNA DNA technology was developed and it was established by Stanley Cohen and Herbert Boyer in 1973. This technique has changed the overall outlook then, and this technique permits to change or modify the genetic, that is the heritable material, for getting new specific products. And the combination of biology and production technology based on genetic engineering evolved into modern biotechnology or the new technology. 1970 मध्ये एक नवीन टेक्निकली रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजीची आणि ती एस्टॅब्लिश केली गेली स्टॅनली कोहेन आणि हर्बर्ट बॉयरनी 1973 त्यांनी एस्टॅब्लिश केली. आणि या टेक्निकनी त्यावेळेपासून तो त्याच्याकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे त्यावेळेचा तो अगदी बदलून टाकला. या टेक्निकनी काय होतं, जे जेनेटिक मटेरियल आहे की ते जे हेरिटेबल आहे ते चेंज होतं आणि त्यामुळे नवीन स्पेसिफिक प्रोडक्ट्स आपल्याला मिळतात. हे कॉम्बिनेशन जे आहे बायोलॉजी आणि प्रोडक्शन टेक्नॉलॉजीचं हे जेनेटिक इंजिनिअरिंगवर बेस्ड आहे. आणि त्यामध्ये त्यानंतर मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी म्हणजे न्यू बायोटेक्नॉलॉजी अस्तित्वात आली. ओके. आता देर आर टू मेजर features of technology that differentiate between biotechnology modern and from classical or old biotechnological, and they are capability of the science to change the genetic material for getting new specific products through our DNA technology, polymerase chain reaction, that is PCR, then microarrays, cell culture and fusion and bioprocessing, and ownership of the technology and its socio-political impact. Now the conventional industries, pharmaceutical industries, agro industries, food industry are also focusing attention to produce biotechnology based products. आता या दोन टेक्नॉलॉजीमध्ये दोन मेजर फीचर्स आहेत ज्यापासून आपण हे मॉडर्न बायोटेक्नॉलॉजी आणि क्लासिकल किंवा ओल्ड बायोटेक्नॉलॉजी आपण ओळखू शकतो किंवा त्यांना डिफरन्शिएट करू शकतो. पहिली जी फीचर आहे की सायन्सकडे एक कॅपॅबिलिटी आहे आणि ते जेनेटिक मटेरियल चेंज करू शकतो आणि त्यापासून आपण नवीन स्पेसिफिक प्रोडक्ट्स DNA टेक्नॉलॉजीपासून किंवा पॉलिमरेज चेन रिॲक्शन, मायक्रोएरेज, सेल कल्चर फ्युजन आणि बायोप्रोसेसिंगपासून आपण मिळू शकतो. ओके. आणि हे जे टेक्नॉलॉजी आहे त्याची आपल्याला ओनरशिप मिळते आणि त्याचा सोशल आणि पॉलिटिकल इम्पॅक्ट असू शकतो. आजकाल कन्व्हेन्शनल इंडस्ट्रीज आहेत, फार्मास्युटिकल इंडस्ट्री, ॲग्रो इंडस्ट्रीज, फूड इंडस्ट्रीज, हे पण त्यांचं अटेन्शन फोकस करत आहेत
आणि ते पण बायोटेक्नॉलॉजी बेस्ड प्रोडक्ट्स बनवायच्या तयारीत आहेत. Now we will see the principles and processes of biotechnology. Modern biotechnology, it is based on two core techniques, that is genetic engineering and chemical engineering. आता आपण बायोटेक्नॉलॉजीचे प्रिन्सिपल्स आणि प्रोसेसेस बघणार आहोत. आता मॉडर्न बायोटेक्नॉलॉजीचे दोन कोर टेक्निक्स आहेत, एक जेनेटिक इंजिनिअरिंग आणि दुसरं आहे केमिकल engineering. Okay, so genetic engineering, it deals with the alteration of the genetic material, that is the DNA and the RNA, while the chemical engineering deals with maintaining the sterile environment for manufacturing a variety of useful products including the vaccines, antibodies, enzymes, organic acids, vitamins, therapeutics, etc. जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये जे DNA आहे, जो जेनेटिक मटेरियल आहे तो DNA आणि RNA यांच्यामध्ये चेंजेस घडून आणले जातात. आणि केमिकल इंजिनिअरिंगमध्ये त्या युजफुल प्रोडक्ट्स जे आहेत त्यांना बनवण्यासाठी, जसे वॅक्सिन, अँटीबॉडीज, एन्झाईम्स, ऑर्गॅनिक ॲसिड, विटॅमिन्स, थेराप्युटिक्स, यांना बनवण्यासाठी एक स्टराईल एन्व्हायरमेंट मेंटेन केला जातो. ओके, नाव जेनेटिक इंजिनिअरिंग फर्स्ट वी विल सी. It is defined as the manipulation of the genetic material towards a desired end and in a directed and predetermined way using in vitro processes. म्हणजे जेनेटिक इंजिनिअरिंग म्हणजे काय, जे जेनेटिक मटेरियल आहे त्याचं मॅन्युप्युलेशन केलं जातं आणि त्यापासून आपल्याला जे डिझायर्ड एंड म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला हव्यात त्या आपण करू शकतो. आणि ते कसं करतात, एक डिरेक्टेड आणि प्री डिटरमाइंड वे, म्हणजे आधीच आपल्याला माहिती असतं आपल्याला काय हवं आहे आणि त्या डिरेक्शनमध्ये त्या आधीच डिटरमाइन करून आपण ते मिळू शकतो आणि हे इन विट्रो प्रोसेस होतो. ओके, मॅन्युप्युलेशन ऑफ जीन्स, इट इन्व्हॉल्व्स रिपेअरिंग ऑफ द डिफेक्टिव्ह जीन or replacing of the defective genes by a healthy gene or normal genes, artificially synthesizing of a totally new gene, transfer of genes into a new location or into a new organism, introduce an all together new gene, or manipulation of genes for improvement of living organisms, combining of the genes from the two organisms, altering the genotype, gene cloning, etc. Therefore, the genetic engineering is alternatively called as the recombinant DNA technology or gene cloning. आता मॅन्युप्युलेशन जेव्हा जीन्सचं केलं जातं त्यावेळेला जी डिफेक्टिव्ह जीन आहे तिला रिपेअर केलं जातं किंवा तिला रिप्लेस केलं जातं एक हेल्दी जीननी किंवा नॉर्मल जीननी. किंवा दुसऱ्या गोष्टी काय इथे मॅन्युप्युलेशनमध्ये होते, आर्टिफिशियली आपण टोटली न्यू जीन बनवू शकतो किंवा एक न्यू लोकेशनला आपण जीन ट्रान्सफर करू शकतो किंवा न्यू लोकेशनला जीन ट्रान्सफर करू शकतो किंवा जीन एक नवीन ऑर्गॅनिझममध्ये आपण इंट्रोड्यूस करू शकतो किंवा नवीन पूर्ण जीन ऑलटुगेदर बनवून आपण शकतो किंवा जीन्सचं मॅन्युप्युलेशन करू शकतो जेणेकरून त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सचं इम्प्रूव्हमेंट होणार आहे किंवा आपण जीन्स कंबाईन करू शकतो दोन ऑर्गॅनिझम्सपासून किंवा त्या ऑर्गॅनिझमचं जिनोटाईपच आपण अल्टर करू शकतो किंवा जीन क्लोनिंग आपण करू शकतो. तर या सगळ्या गोष्टी आपण जेनेटिक इंजिनिअरिंगनी करणार आहोत. ओके, सो हे त्याचं सिग्निफिकन्स पण आहे की इम्पॉर्टन्स आहे. आणि म्हणून जे जेनेटिक इंजिनिअरिंग आहे त्याला अल्टरनेटिव्हली आपण रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी किंवा जीन क्लोनिंग म्हणतो. ओके, ती कशी केली जाते हे आपण पुढच्या वेळेला